जय भीम, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव आहे यश. तुम्ही बघत आहात आपलं यूट्यूब चॅनल यश क्रिएशन YT. भावांनो, सर्वात प्रथम तुमच्या सर्वांचे मनापासून आभार की आपण फक्त 3 महिन्यात आपण 400 सबस्क्रायबर कंप्लीट केलेले आहे. म्हणून तुमच्या सर्वांचे खरंच मनापासून आभार केलेले तेवढं कमी असेल भावांनो. तसंच भावांनो, तुमच्यासाठी मी एकदम कडक अँड ब्रँड न्यू एडिटिंग व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटमध्ये करायचं आहे. आता आपण प्रिव्ह्यू बघूनच घेऊया. तसेच भावांनो, तुम्हाला आता बीट मार्क, शेक इफेक्ट सर्व काही लागेल. सर्व डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ते डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला एक पासवर्डची आवश्यकता असेल. तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठे पण असू शकतो. भावांनो, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. तसेच भावांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व सबस्क्राईब शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. कारण की भावांनो, तुम्ही बेल आयकॉन प्रेस केल्यानंतरच तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स भेटेल व तुमचा एक लाईक व एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. नक्की करा. तसंच भावांनो, तुम्हाला एडिटिंगवर काहीही अडचण असेल ना, मला फक्त इंस्टाग्रामला फॉलो करा. आपण तिथे सर्वांचे रिप्लाय देत असतो म्हणून तुम्ही नक्की फॉलो करा. तसंच भावांनो, तुमच्याकडे अलाइट मोशन प्रो ॲप्लिकेशनचं व्हर्जन नसेल ना, तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईंट होऊ शकता. आपण तिथे मटेरियल पण फ्रीमध्ये देत असतो व सर्व ॲप्लिकेशन प्रो ॲप्लिकेशन सर्व तिथे आहे. तुम्ही टेलिग्रामला लवकरात लवकर जॉईंट व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चला भावांनो, जराही वेळ न घालवता आजच्या एडिटिंगला सुरुवात करूया. भावांनो, तुम्हाला अलाइट मोशन ओपन केल्यानंतर असा एक इंटरफेस दिसेल. तुम्हाला भावांनो, मी डिस्क्रिप्शनमध्ये बीटमार्क आणि शेक इफेक्ट दिलेले आहेत. तुम्ही इम्पोर्ट करून घ्या. एकदम भारी असं गाणं आहे भावांनो. हे तुम्ही बघू शकता. तुम्हाला भावांनो खरंच प्रिव्ह्यू आवडला असेल तर भावांनो, व्हिडिओला खरंच एक लाईक करा. कारण की भावांनो, तुम्ही सपोर्ट करत जा तुमच्या भावाला. आणि भावांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की तुमच्या सर्वांचे खरंच मनापासून आभार की आपण फक्त 3 महिन्यात आपण 400 सबस्क्रायबर गेन केलेले. त्यामुळे तुमच्या सर्वांचे खरंच मनापासून आभार केले तेवढे कमी राहील भावांनो. म्हणून भावांनो, पुढे असा सपोर्ट करत जा. आता आपल्याला डायरेक्ट 1K करायचे म्हणून सपोर्ट भावांनो नक्की करा. आता भावांनो, तुम्हाला बॅकग्राऊंड आणि इमोजीचं एक ॲड करायचं आहे. ते इमोजीचं आणि भावांनो बॅकग्राऊंड मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तुम्ही तिथून फक्त इम्पोर्ट करायचं आहे तुम्हाला आणि तो पासवर्ड टाकायचा आहे. आणि भावांनो, तुम्ही आपल्या मागचे व्हिडिओ बघितले नसेल ना, तर एकदा नक्की बघा. आपण भारी त्याच्यामध्ये प्रिव्ह्यू एडिटिंग शिकवलेले आहे. तुम्ही मागचे व्हिडिओ नक्की बघा. आणि भावांनो, हा व्हिडिओ तर तुम्हाला आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा की अशा प्रकारचे व्हिडिओ आपण पुढेही बनवायचे का नाही. भावांनो, नक्की कमेंट पण करत जा. कमेंट पण तेवढीच महत्त्वाची भावांनो. आता भावांनो, तुम्हाला फक्त आपल्या बीटमार्कप्रमाणे तुम्हाला इमेजेस फटाफट ॲड करायचे आणि ॲड केल्यानंतर भावांनो, तुम्हाला बीटमार्कच्या पुढं आलेला भाग तुम्हाला कट करायचा आहे. आणि भावांनो, तुम्हाला सर्व इमेज, फोटोज, बॅकग्राऊंड सर्व मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. आणि भावांनो, तुम्हाला शेक इफेक्ट आणि बीटमार्कसाठी पासवर्ड नाही आहे याची काळजी घ्या. काही लोक म्हणतात भावांनो पासवर्ड नाही आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ भावांनो पूर्ण बघत जा. तुम्हाला पासवर्ड 100% मिळेलच. तसंच भावांनो, तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला पण जॉईंट व्हा. तर त्या आपण पासवर्ड बिना आपण व्हिडिओ टाकत म्हणजे मटेरियल टाकत जातो भावांनो. तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा. आणि भावांनो, तुम्हाला पासवर्ड टेलिग्रामला पण टाकायलाच लागेल. म्हणून भावांनो सांगतो तुम्हाला. आता भावांनो, तुम्हाला रश्मिकाचे फटाफट फोटो ॲड करायचे. बघू शकता मी तुम्हाला सर्व HDR फोटो दिलेले आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तुम्ही फक्त बीटमार्कप्रमाणे आहे ना फोटो ॲड करा. तुम्हाला भावांनो, तुम्हाला काही अडचण असेल ना, फक्त एक इंस्टाग्रामला मेसेज करा. आपण तिथे सर्वांचे रिप्लाय देत असतो. मेसेज करा. आणि भावांनो, तुम्ही आपले मागचे व्हिडिओ बर्थडेचे, कारण की भावांनो, मी मागचा व्हिडिओ तुम्हाला बर्थडेचा मी पाहिला असेल, तुम्ही बघितला नसेल ना, फक्त तुम्ही तो बर्थडेचा प्रिव्ह्यू बघून घ्या. आपण त्याच्यामध्ये ओरिजिनल कम्प्युटर एडिटिंग वाणी करेल. मग तुम्ही मागचे व्हिडिओ नक्की बघा. पुढे पण भावांनो, मी अशाच प्रकारचे व्हिडिओ आणणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला पण लाईक करा. 30 लाईक फक्त भावांनो ठेवलेले आहे व्हिडिओचे. तुम्ही 30 लाईक लवकरात लवकर कंप्लीट करा. आणि भावांनो, तुम्हाला फक्त बीटमार्कप्रमाणे तुम्हाला सर्व इमेज ॲड करायचे. सर्व इमेज बघू शकता. तुम्हाला मी सर्व इमेज डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. आणि भावांनो, तुमच्या पण फोटो तुम्ही टाकू शकता ह्या सॉन्गवर किंवा काही पण म्हणा टाकू शकता. आणि भावांनो, आपण काल पोल केला होता आपल्या चॅनलवरती, टेलिग्राम ग्रुपवरती. तिथे आपण बोललो होतो की नेक्स्ट व्हिडिओ कोणता आणायचा. तर भरपूर जणांनी वोट केला की रश्मिका स्टेटस एडिटिंग शिकवावा आणि आपण याच्यावरच व्हिडिओ आलेला आहे. आता भावांनो, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आहे ना एक ब्लॅक कलरचा कलर चेंजर इफेक्ट दिलेला आहे. तो तुम्ही इम्पोर्ट करूनच घ्या. तसंच भावांनो, तो इफेक्ट देखील असा कडक इफेक्ट आहे ना हा.
तुम्हाला एकदा दाखवतो मी. आणि हा भावांनो सर्वात प्रथम तुम्ही वरती करून घ्या, जेणेकरून हा व्हिडिओला एकदम भारी बघू शकता भावांनो. एकदम भारी असा इफेक्ट आहे हा. आता भावांनो तुम्हाला शेक इफेक्ट ॲड करण्यासाठी बॅग घ्यायला लागेल. त्यानंतर तुम्हाला पहिलाच इफेक्ट कॉपी करावा लागेल. त्यानंतर आपल्या बीटमार्कवर जावं लागेल. त्यानंतर हा भावांनो तुम्हाला इफेक्ट पेस्ट करावा लागेल. पेस्ट करण्यासाठी तुम्हाला इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा. बघू शकता भावांनो एकदम भारी असा इफेक्ट आहे हा. पुरा डिझॉल्व इफेक्ट म्हणता याला. आणि हा इफेक्ट भावांनो तुम्हाला देखील कुठेही भेटणार नाही. आणि परत ही रश्मिकाच्या फोटोला क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन कॉफी इफेक्ट म्हणायचं. आणि भावांनो तुम्हाला आता सर्व बीट्सला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. भावांनो सर्व बीट्सला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. सर्व भावांनो सर्व फोटोला पण बघा पेस्ट इफेक्ट करायचा भावांनो. फक्त पेस्ट इफेक्ट करायचा आहे भावांनो तुम्हाला सर्व फोटोला. तुम्हाला फक्त भावांनो प्रॉपर फोटो सेट करायचे. एकदम भारी असे आपल्या चौकोनमध्ये तुम्हाला सेट करावं लागेल. बघू शकता भावांनो सर्वांना असा इफेक्ट कॉपी करायचा, डायरेक्ट पेस्ट करायचं. कॉपी आपण केलेला आहे, डायरेक्ट फक्त पेस्ट करायचा आहे. आणि भावांनो हा इफेक्ट देखील एकदम कडक इफेक्ट आहे हा. हा भावांनो ब्लर पण होतो आणि सर्व इफेक्ट हा मिक्स आहे, तुम्हाला दिसेलच. आणि तुम्हाला भावांनो हा इफेक्ट देखील भरपूर आवडेल. व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण की भावांनो तुम्ही लाईक नाही करते भावांनो. व्हिडिओ बघता आणि सोडून देता भावांनो. लाईक नक्की करा. अशा प्रकारे भावांनो आपण इफेक्ट लावलेले. आपण भावांनो आता 8.16वर येऊ. आता तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक स्पेशल इफेक्ट्स ॲड करायचा आहे. तो स्पेशल इफेक्ट भावांनो मला शोधायला टाईम लागेल. आता भावांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये रश्मिका नेम असं एकदम भारी कडक असं नाव दिलेलं आहे. भावांनो तुम्ही बघू शकता. तुम्हाला हा नाव आवडलं तरी व्हिडिओला फक्त लाईक करा. आणि हे नाव देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तुम्ही तिथून फक्त पासवर्ड टाकून डाउनलोड करू शकता. पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे म्हणून व्हिडिओ नका स्किप करू. आणि भावांनो आता तुम्हाला परत गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्यानंतर भावांनो तुम्हाला व्हिडिओवर जायचं आहे. तुम्हाला आता एक शॅडो PNG ॲड करायची आहे. शॅडो PNG अशी व्हिडिओच्या 19.9पर्यंत यायची आहे. अशी खाली ओढून घ्यायची आहे. खाली ओढून घेतल्यानंतर अशी फिल स्क्रीन करायची आहे. आणि रश्मिकाचं नाव वरती घ्यायचं आहे आणि शॅडो PNG खाली घ्यायची आहे. रश्मिकाचं नाव भावांनो प्रॉपर सेट करून घ्या तुम्ही. असं एकदम मिडलला आणि खाली सेंटरला एकदम सेट करून घ्या. त्यानंतर भावांनो तुम्हाला 8.16वर यायचं आहे. परत तुम्हाला गॅलरीवर जायचं आहे. गॅलरीवर गेल्यानंतर भावांनो मी तुम्हाला भावांनो अजून एक स्पेशल इफेक्ट्स पण दिलेले आहे. आणि नाव बिव सगळं मी तुम्हाला स्पेशल इफेक्ट ॲड करायचा आहे. हा स्पेशल इफेक्ट देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तुम्ही हा डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता. आणि बिल्डिंग अँड ऑपोसिटीमध्ये लाईटिंगमध्ये जाऊन तुम्ही या भावांनो स्क्रीन करून घ्या. भावांनो आठवणीने स्क्रीन करून घ्या. भावांनो अशा प्रकारे आपला भरपूर असा व्हिडिओ तयार झालेला आहे. आता भावांनो तुम्ही एकदा बघून घ्या. भावांनो थोडा अटकेल पण सेव्ह झाला. एकदम भारी असा आपला स्टेटस दिसेल. बघू शकता भावांनो मी एकदम कडक असे इफेक्ट दिलेले डिस्क्रिप्शनमध्ये. नाव बिव सर्व मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. आता तुम्हाला भावांनो तुम्हाला आवडलाच असेल, ही मला वाटतं तुम्हाला आवडलाच असेल. आता भावांनो तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला गॅलरीत जायचं आहे. गॅलरीत गेल्यानंतर भावांनो तुम्हाला तुमचा लोगो ॲड करायचा आहे. आणि भावांनो तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर मला फक्त कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण लवकरात लवकर याच्यावर व्हिडिओ बनवू भावांनो. आता भावांनो तुम्हाला लोगो असा प्रॉपर सेट करायचा. बिल्डिंग आणि ऑपोसिटीमध्ये जाऊन त्याची ऑपोसिटी थोडी कमी करायची भावांनो. एकत्र करायचे. सेव्ह करण्यासाठी तुम्हाला एक्सपोर्टिंगचं ऑप्शन असेल त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर त्याचे रिव्हॉल्युशन 1080p ठेवा, नाही तर आपण 720 ठेवलेली आहे तरी चालेल भावांनो. आणि अशा प्रकारे एक्सपोर्ट करा. भावांनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. भावांनो पुढे असा सपोर्ट करत जा. आणि भावांनो आपण 500 सबस्क्रायबरच्या जवळ आहे. 500 सबस्क्रायबर तुम्ही लवकरात लवकर कंप्लीट करा. धन्यवाद.